हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण दिवेगर स्टाईलचं मटणाची सुकी करड अशी मटणाची एक रेसिपी बनवतोय. माझ्या आजीची रेसिपी आहे, तर बघूया कशी बनते मटणाची सुकी करड. हाफ के जी मटणाची करड आजचा टॉपिक आहे आपला. आज जे आपण बनवतो ती मटणाची करड म्हणून बनवतो, म्हणजे मटण सुक्का दिवेगर स्टाईल आहे. तर बघूया, रेसिपीला स्टार्ट करतोय आपण. याला पहिलं मॅरिनेट करून घेऊया मटणाला. पहिलं तर आपण हळद टाकलेली आहे. आता मालवणी मसाला टाकतो आपण. त्यामध्ये 2 चमचे टाकलेले आहे. चांगलं मिक्स करून मॅरिनेशन करायला ठेवूया. हे बघा, अशा पद्धतीने आपण मॅरिनेशन करून त्याला बाजूला ठेवूया. आता काढून घेऊया. आपण रेसिपीला स्टार्ट करतोय. तेलापासून जरा तेल जास्त घ्यायचं आहे, कारण की आपण मटण बनवतोय. त्याच्यामध्ये आपण दालचीन आणि वेलची ही वाटपात पण टाकलेली आहे. आता आपण त्यामध्ये लसूण टाकतोय. बघा, ठेचलेलं लसूण आहे. हा बारीक चिरलेला एक कांदा आहे. चांगलं लाल होईपर्यंत फ्राय करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने लाल झालेला पाहिजे कांदा. आता आपण त्यामध्ये मटण टाकून घेऊया. हे बघा, हे जे मॅरिनेट करायला आपण मटण ठेवलेलं होतं टाकून घेतोय. चांगलं फिरवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने. आता आपण याच्यामध्ये जे कांदा, लसूण आणि अद्रकचं जे वाटण बनवलेलं आहे ते वाटण टाकून घेऊया. आपल्याला हे फक्त वाफेवर शिजवायचं आहे. त्याच्यावर आपण वर ताटली ठेवून त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. आता मी ते कांद्याचं वाटण टाकलेलं आहे. चांगलं फिरवून घेऊया. आता आपण त्यावर ताटली ठेवूया आणि वाफेवर शिजवायचं आपल्याला. त्याच्यात पाणी ओतून घेऊया.
कमी फ्लेमवर ठेवायचं आहे जोपर्यंत शिजेल तोपर्यंत. हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे मटण. आता आपण चवीनुसार मीठ टाकतोय. चांगलं परतून घेऊया. आणि आपण मध्ये व्हिडिओ बनवताना आपण एक खोबरं हे करून घेतलेलं होतं, चांगलं परतवून घेतलेलं होतं. हे बघा सुक्कं, याच्यात पाण्याचा वापर केलेला नाही. ते सुकं खोबरं हे बघा, हे जे आपण चांगलं परतवून घेतलेलं आहे त्याला कुस्करून टाकायचं. म्हणजे मिक्सर वगैरे मारायची गरज नाही. अशा पद्धतीने आता आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर किंवा कढीपत्त्याचा कसलाच वापर केलेला नाही आहे, गावची पद्धत आहे त्यासाठी. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर थोडा काळपट कलर येतो त्यासाठी. तर हे आपलं ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. आता आपल्याला फक्त अजून 5 मिनटं आपण वाफेवर ठेवून झाल्यानंतर काढून घेऊया. तर आता आपण काढून घेऊया. रेडी झालेलं आहे एकदम व्यवस्थित. हे बघा मटणाची करड. सर्व करून घेऊया. एकदम सुक्क आहे, पाणी कुठे दिसत नाही, हलकं तेल आहे फक्त. हे बघा अशा पद्धतीने सर्व केलेलं आहे आपण. तर मित्रांनो, आपण मटणाची करड बनवलेली आहे. ही अशा पद्धतीने मी सर्व केलेली आहे. तर मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.